हे चिदान देगा देवा तुझा विसरण भावा गुण गाईन आव हेच माझी सर्व जोडी न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा गुण गाईन आवडी हेच माझी सर्व जोडी दुकानने गर्भवासे सुखे घालावे अम्मासे गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी समचरण सरोजम चांद्रणी लाभुदाभम जगननी तपानी मंडनम मंडनानान तरुण तुलसी माला कंदरम कंज नेत्रम सदयदवरहासं विठ्ठलं चिंतयामि पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिय त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका जयंचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकर तेची वंदु श्री चरण श्री गुरुंचे ते नमस्कारुनी आता ओम नमो ज्ञानेश्वरा ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निजचरणा व्हायच्या आधी सुद्धा विडाला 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 विसरण भावा गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन रूपी सेवेसाठी निवडलेला आहे. या अभंगावर चिंतन करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा अखिल कोट ब्रह्मांड नायक काहीच करू नको रे राजा चांगले लागलेले सिस्टम अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार पांडुरंग परमात्म्याच्या असीम आघात कृपेने मुक्त कैवल्य तेजो निधी ज्ञानियांचे राजे योग्यांची मौली साधकाची मायबाप अनाथाची मायविश्व मौली ज्ञानोबा राय अधिकरण श्रीमंत संत जगद्गुरु तकोबा राय श्रीमंत श्री संत नामदेव महाराज सकल संत मांदियाळीच्या कृपा आशीर्वादानं आज समापन्न होत असणारा भूमिपूजनाचा संस्थेच्या उद्घाटनाचा अत्यंत भव्य दिव्य अशा पद्धतीचा कार्यक्रम महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार भागवताचार्य आदरणीय श्री अशोकजी महाराज भोसले यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये पार पडत आहे. खऱ्या अर्थानं माणसाच्या जीवनामध्ये माणसं काही स्वप्न पाहत असतात. अनेक माणसाची वेगवेगळी स्वप्न असतात. त्यातलं आमच्या अशोक महाराजांचं एक स्वप्न होत की पुढं चालून जशी आपली परिस्थिती बदलल त्या परिस्थितीनुसार एक वारकरी संप्रदायाची संस्था उभा करून ज्ञानोबा तुकोबाचे विचार प्रत्येक मुलाच्या हृदयामध्ये पेरायचे आणि हे पेरण्याचं काम आपल्या परिसरामध्ये आजपासून पुढे अशोक महाराज करणार आहे. महाराजांबद्दल बोलायचं ठरलं तर काय बोलणार या परिसराला महाराष्ट्राला महाराजांचा स्वभाव माहिती आहे. अत्यंत सुंदर स्वभावाचं व्यक्तिमत्व गोड स्वभावाचं व्यक्तिमत्व आमच्यासारखे कीर्तनकार रोज कीर्तन करतील. महाराज कीर्तन करतील घरी जाऊन झोपतील. कीर्तन हा कीर्तनानं मी गुरुजी नेहमी कीर्तनात सांगतो कीर्तनानं लोक बदलायला तयार नाहीत. रोज कीर्तन करतो महाराज दिवसात दोन दोन तीन तीन कीर्तन आहेत पण लोकांमध्ये काही फरक जाणवत नाही. खरं सांगू तुम्हाला मला सांगा जर एखाद्या लाकडाला आकार द्यायचा म्हणलं तर ओल्या लाकडाला देतोय तो बवाळल्या बोला ना. ही मुलं म्हणजे आपल्या जीवनातली वली लाकडं आहेत यांना वाळून देऊ नका आणि अशोक महाराजांसारख्या सुताराच्या हातामधून लाकडं द्या. हे लाकडं जर त्यांच्या हातामध्ये दिले तर नक्कीच हे लाकडं ज्ञानोबा तुकोबाच्या मंदिराचा काम बनल्याशिवाय. आणि मी नेहमी सांगत असतो कीर्तनामधून अजूनही सांगेल महाराज आमच्या वारकरी संप्रदायातील संस्थेतील विद्यार्थी चांगला गायक बनल का नाही याची मला गॅरंटी नाही. चांगला वादक बनल का नाही याचीही मला गॅरंटी नाही. चांगला कीर्तनकार बनल का नाही हेही मी सांगू शकत नाही.
पण आमच्या संस्थेतला मुलगा चांगला माणूस म्हणून नक्कीच जगल हे मात्र गॅरंटीने सांगू शकतो. आणि खरं सांगू सध्या माणूस म्हणून जगायलाच माणसं तयार नाहीत. कधीतरी विचार करा ना, बघा नारळाला डोळ्यात पण त्याला दिसत नाही, कपाला कान आहे त्याला ऐकू येत नाही, सुईला नाक आहे तिला श्वास घेता येत नाही, कंगव्याला दात आहे त्याला खाता येत नाही, बाटलीला तोंड आहे तिला पिता येत नाही, टेबलाला पाय आहे त्याला चालता येत नाही, आणि माणसाकडे सगळं आहे पण त्या माणसाला माणूस की नाही हा फार मोठा शोकांतिकेचा विषय आहे. आपल्या लेकरांना माणूस म्हणून जगायचं असेल तर श्री संत नामदेव महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आणून आपला मुलगा घाला. आणि खऱ्या अर्थानं पहिलं वर्ष आहे. महाराज त्या दिवशीच मला फोनवर म्हणले, महाराज म्हणले या वर्षी जास्त व्याप नाही करून घेणार, 50 मुलं या वर्षी मी माझ्या संस्थेत ठेवणार आहे. पहिलंच वर्ष आहे, पुढच्या वर्षी मग 100 करू 200 करू काय होईल ते, पण या वर्षी 50 ठेवायचे आहेत. त्यातल्या 40 मुलांचं ऍडमिशन झालेलं आहे, राहिलेत फक्त 10. 10 वर एकही मुलगा संस्थेत घेतला जाणार नाही. त्या 10 मुलांमध्ये आपल्या लेकराचा कसा नंबर लागेल याचा प्रयत्न करा. विडाला म्हणून संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी माझं कीर्तन आयोजित केलं. मी भाग्यवान आहे, त्या परिसरातील आदरणीय आमदार मंडळी असतील, सदस्य मंडळी असतील, तालुका लेवलची सगळी कार्यकर्ती मंडळी इथं उपस्थित राहिली, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो. महाराष्ट्रातील नामांकित महाराज मंडळी अजून येणार आहेत, 8 वाजेपर्यंत सगळेजण येणार आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. कीर्तनासाठी उपस्थिती परिसरातील सगळी मंडळी उपस्थित आहे. आमचे आदरणीय गुरुवर्य बळी महाराज उपस्थित आहेत, आदरणीय अमोल महाराज उपस्थित आहेत, त्याच शेजारी आदरणीय माझे गुरुबंधू हनुमंत महाराज जगदाळे उपस्थित आहेत. महाराजांचाही फार सुंदर महोत्सव 5, 6 आणि 7 या 3 दिवसामध्ये निंबोडीमध्ये पार पडणार आहे. त्याही महोत्सवाला तुम्ही नक्की हजर व्हा. महाराष्ट्रातील नामांकित मंडळी आहेत, या परिसरातील सगळी महाराज मंडळी, आता सगळ्याचा माझा काही परिचय नाही. आमचे आदरणीय हरिभक्त परायण ओंकार महाराज ननवरे इथं उपस्थित आहेत, महाराजांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो. पेटी मास्तर आहेत, सगळ्यांना धन्यवाद देतो. शिष्टमंडळ अत्यंत सुंदर आहेत, त्यांनाही धन्यवाद. आणि सेवेला सुरुवात. सेवेसाठी निवडलेला अभंग मागणीपर प्रकरणामधला आहे. अभंग थोडं लक्षपूर्वक ऐका, कीर्तन थोडं लक्षपूर्वक ऐका. माझ्यासोबत आलेले आमचे मित्र आदरणीय जगताप साहेब उपस्थित आहेत, साहेबांना सुद्धा धन्यवाद देतो. महिला मंडळ थोडं पुढे सरकता का, मधीलच पटांगण दिसायला लागेल. सरका थोडं थोडं सरका, जास्त नका. या या या, चला चला सरका सरका सरका. तरुण मंडळी गेटवर उभा राहिलेले समोर या. मी जास्त वेळ कीर्तन करणार नाही, जास्तीत जास्त 1/4 ते 1/4 तास कीर्तन तुम्हाला देणार. फक्त सगळ्यांनी सर्वांगाचे काम करून कीर्तन ऐका. कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग 4 चरणाचा आहे. ज्यांचा अभंग सेवेसाठी निवडला त्यांचं नाव श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराय आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे मागणी मागतात. काय म्हणतात, देवा जर तू माझ्या भक्तीवर प्रसन्न असशील आणि मला काही द्यायचंच असेल तर हेच दान दे. मला माझ्या जीवनामध्ये तुझ्या गुणाचा गुणानुवाद गात असताना तुझा विसर नाही पडला पाहिजे. हेच दान दे गा देवा आणि तुझा विसर न व्हावा. बर, तुकोबारायला देवाला सांगितलं, तुकोबाराय हे दान जर मी तुम्हाला दिलं तर तुम्ही काय कराल. तुकोबाराय म्हणले, मी माझ्या जीवनामध्ये तुझ्या गुणाचा गुणानुवाद आवडीनं गाईन, गुणगाईन आवडी. आमचे आदरणीय हरिभक्त परायण कोकणे महाराजही उपस्थित आहेत, महाराजांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो. उत्कृष्ट कीर्तनकार आहेत. तुकोबाराय म्हणले, देवा जर मला हे दान दिलं तर मी माझ्या जीवनामध्ये तुझ्या गुणाचा गुणानुवाद आवडीनं गाईन. देवानं सांगितलं, अहो तुकोबाराय दुसरं काहीतरी मागा, धन मागा, मुक्ती मागा, संपदा मागा. तुकोबाराय म्हणले, धन नको, मुक्ती नको, संपदा नको. मुक्ती का नको, कारण ती मुक्ती अगोदरच आमच्या घरची बायको झालेली आहे. तू का म्हणे मुक्ती परनेली गवरी आणि आता दिवस चारी खेळी मिळी. तुकोबाराय मला ती मुक्ती नको. तुकोबाराय म्हणे, देवानं सांगितलं काय पाकिटन नारळ भरायचं का. तुकोबाराय म्हणले, पाकिटन नारळ भरायला मी थोडीच मावली महाराज कोपळे. नाही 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 नाही, तू तसं इथं बी देवानं पाकिटन नारळाचं काहीच नाही का लक्ष देऊ. महत्वाचं सांगतो. देव तुको
तुकोबारायावर प्रसन्न तुकोबाराय, दुसरं काहीतरी मागा, धन मागा, मुक्ती मागा, संपदा मागा. तुकोबाराय म्हणले ते मला काही लागत. मग काय पाहिजे तुम्हाला? आम्हाला फक्त संतांचा संघ पाहिजे, संत संग देई सदा. तुकोबाराय हे तुमच्या सगळ्या मान्य मी तुम्हाला द्यायला तयार आहे मागण्या, पण तुकोबाराय एवढं सगळं दान मी तुम्हाला देत असताना तुम्हाला गर्भवासाचं दुःख सहन करावं लागल, चालेल का? तुकोबाराय म्हणले देवा तू घालत असशील तर सुखानं घाल ना. आणि गर्भवास, खरं सांगू तुम्हाला, भरपूर जर आपल्याला सुख मिळत असेल तर थोडस दुःख भोगायला काय अडचण आहे महाराज? बरोबर आहे की नाही? आता महिला मंडळ मला सांगा, सगळ्या जणी माझ्यासोबत बोला, चोरी चांगली का वाईट हो? बोला ना, चोरी वाईट? हा तुम्ही बोलताय मला लक्षात येते पण आवाज इथपर्यंत पोहोचत नाही. चोरी वाईट, बरोबर की नाही? चोरी वाईट. मग चोरी वाईट तर आता माझा एक मुद्दा असा आहे, रात्री तुमच्या घरी घर, तुमच्या गावामध्ये तुमच्या शेजारचं घर फुटलं आणि घर फुटल्यावर तुमच्या शेजारी त्या घरानं त्या घरामध्ये चोरानं 10,000 रुपयाची चोरी केली. 10,000 रुपयाची चोरी करून त्याचं समाधान झालं नाही म्हणून तो चोर तुमच्या घरी आला. तुमच्या घरी आल्यावर त्या चोरानं तुमचं कपाट उघडलं, तुम्ही घरामध्ये एकट्याच झोपलेला होता. कपाट उघडल्यावर त्या कपाटामधून त्या चोरानं 5,000 रुपये चोरून घेतले. गडबडीमध्ये तुम्ही जागा झालात तेवढ्यात चोर पळून गेला. तुम्ही कपाटाच्या समोर उभा राहिलात आणि कपाटाच्या समोर उभा राहिल्यावर पाहिलं तर 5,000 रुपये तुमचे चोरीला गेले होते. डोक्याला हात लावून बसला, देवा एवढ्या कष्टानं मी 5,000 रुपये कमवले आणि चोर चोरी करून घेऊन गेला, किती कष्ट केले होते देवा हे 5,000 रुपये कमवण्यासाठी. रोज सकाळी कपडे धुत असताना कपड्यामधून पॅन्टीच्या खिशातून 100 100 100 100 100 100 काढून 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 मी 5,000 कमवले आणि चोर घेऊन गेला. पण तेवढ्यात महिला मंडळ तुमची नजर त्या कॉटवर गेली तर त्या कॉटवर एक गाठोडं सापडलं तुम्हाला. ते गाठोडं उघडलं तर त्या गाठोड्यामध्ये त्या चोरानं आदोगरच्या घरी जे 10,000 रुपये चोरले होते तो गडबडीत तुमच्या त्या कॉटवर विसरून निघून गेला. आता मला सांगा चोरी चांगली का वाईट? तुम्ही म्हणाल महाराज 5,000 रुपयाची चोरी झाली आणि 10,000 रुपये मिळत असतील तर अशी चोरी रोज आमच्या घरी होऊ द्या ना, अहो तुमच्याच काय माझ्या बी होऊ द्या, कशाला बोंबलत फिरायचंय? बरोबर आहे की नाही? मग महाराज एवढं सगळं 10,000 रुपयाचं सुख मला मिळत असेल तर 5,000 गर्भवासाचं दुःख भोगायला मी तयार आहे. आणि देवा तू घालतोस ना त्या दुःखाला तर सुखानं घाल ना, तू काय म्हणे गर्भवासी? आणि सुखे घालावे अम्माशी असा अभंगाचा सरळ सरळ भाव विस्तृत चिंतन पाहत असताना मुखानं नाम आणि हातानं टाळी विडाला. जगद्गुरु तुकोबाराय आज देवाकडून मागणी मागताना दिसतात. मी मागणीपर प्रकरणातला अभंग मुद्दाम घेतलेला आहे, शेवटी मी सांगणार आहे का फक्त लक्ष द्या माझ्याकडे. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारतो मी, मागणारा श्रेष्ठ का देणारा श्रेष्ठ हो? बोला ना, किती कीर्तन ऐकले आतापर्यंत तुझ्यासारखे, 100 घातले म्हणावं नदीला. मागणारा श्रेष्ठ का देणारा श्रेष्ठ? देणारा. तुमचं काय मत आहे? देणारा श्रेष्ठ. तुमचं मत खोडून दाखवतो बाबा, देणारा श्रेष्ठ नाही, मागणारा श्रेष्ठ. कसा मागणारा श्रेष्ठ सांगतो ऐका. एका भक्ताला देव प्रसन्न झाला आणि देव प्रसन्न झाल्यावर त्यानं विचारलं, बोल भक्ता काय पाहिजे? तो म्हणला, देवा उद्या भेट. देवाला उद्या भेट. घरी आला आणि घरी आल्यावर त्यानं त्याच्या आईला विचारलं, आई अरे मला उद्या देव प्रसन्न होणार आहे, काय मागू देवाला? आईनं सांगितलं, बाळा 4 वर्ष झालं माझी दृष्टी निघून गेली आहे, घरामध्ये सुना काय अत्याचार करतात का आई कळत नाही, मागता आलं तर तेवढं मला दृष्टी मागून घे. बापाला विचारलं, बाबा काय मागू देवाला? देव उद्या भेटणार आहे मला. बाप म्हणला, कोरोनाच्या काळामध्ये डबघाईला आलाय धंदा, मागता आलं तर 1-2 किलो सोनं मागून घे. बायकोकडे गेला, बायकोला म्हणला, ए अगं उद्या देव प्रसन्न होणार आहे, काय मागू देवाला? बायको म्हणली, मालक 5 वर्ष झाले लग्नाला, अजून घरात पाळणा हल्ला ना, मागता आलं तर एखादा आपत्ती मागा. रात्री घरामध्ये शांत झोपला कोकणे महाराज आणि झोपल्यावर विचार करत होता, बापाला सोनं पाहिजे, आईला दृष्टी पाहिजे आणि बायकोला मुलगा पाहिजे, देव नेमकं देणार काय काय? एवढं सगळं देव देईल? पुन्हा दुसरा दिवस उघडला, देवाच्या जवळ गेला, देवानं सांगितलं, बोल भक्ता काय पाहिजे? तो म्हणला, देवा तू काय काय देणार? देवानं सांगितलं, तुला मी सगळं काही देणार पण मागणी मात्र एकच असली पाहिजे. त्यानं मागणी काय केली आहे का? तो म्हणला, मग ऐक देवा मला काय पाहिजे? ऐक देवा, माझ्या आईला
उघड्या डोळ्यानं सोन्याच्या पाळण्यामध्ये तिचा नातू खेळताना पाहायचाय. ज्याला कळालं त्याला धन्यवाद, ज्याला नाही कळालं ते प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका, कारण प्रसादानं बुद्धी वाढते असं म्हणतात. देवा ऐक, माझ्या आईला उघड्या डोळ्यानं सोन्याच्या पाळण्यामध्ये तिचा नातू खेळताना पाहायचा आहे. माझ्या आईला उघड्या डोळ्यानं म्हणजे आईला दृष्टी मिळाली, सोन्याच्या पाळण्यामध्ये म्हणजे बापाला सोनं मिळालं, आणि नातू खेळताना पाहायचंय म्हणजे बायकोला मुलगा मिळाला. मग आता बोला, मागणारा श्रेष्ठ कधी येणारा? तसं पक्ष बदलायला आपला महाराष्ट्र चांगला पटायचा होता. बरोबर आहे, इथे काय नेते नाहीत ना कोणी. आता तुम्ही म्हणता देणारा मागणारा श्रेष्ठ. आता तुमचं हेही कुडून दाखवतो, मागणारा श्रेष्ठ नाही तर देणारा श्रेष्ठ कसं? रात्री स्वप्नाला, रात्री कर्णाला स्वप्नामध्ये स्वप्न पडलं झोपेमध्ये, आणि स्वप्नामध्ये कर्णाच्या बापानं सूर्यदेवानं सांगितलं, कर्णा उद्या सकाळी तुझ्या दरबारामध्ये इंद्र येणार आहे भिकारी म्हणून. त्या इंद्राला काहीही दे पण तुझे कवच कुंडल देऊ नकोस. कवच कुंडल दिली तर तुझा मृत्यू अटळ आहे. कर्ण सकाळी उठला आणि सूर्योदय झाला तोपर्यंत इंद्र ब्राह्मणाचा वेश घेऊन कर्णाच्या दारात आला. आणि कर्णाच्या दारात येऊन इंद्रानं सुरू केलं, भिक्षान्देही भिक्षान्देही भिक्षान्देही. कर्ण कोशाग्रहातून बाहेर आला, आणि कोशाग्रहातून बाहेर आल्यावर कर्णानं विचारलं, बोला ब्राह्मण देवा काय देऊ तुम्हाला, भूदान करू, गोदान करू कि वस्त्रदान करू? त्या ब्राह्मणाच्या वेशातला इंद्रानं सांगितलं, मला काही नको, मला तुझी कवच कुंडल पाहिजेत. कर्णा तुझा दरबार खूप मोठा आहे, तुझ्या दरबाराची ख्याती दिगंतर आहे, सगळ्या चहू त्रिलोकामध्ये तुझ्या दरबाराची ख्याती आहे, तू दानशूर आहे, तुझ्या दरबारामधून मोकळ्या हाताने कोणी माघारी जात नाही. देता आलं तर मला काय कर, तुझे कवच कुंडले दे. कवच कुंडल दे म्हणल्या बरोबर कर्णाला रात्रीच्या स्वप्नाची आठवण झाली. कर्ण म्हणला, रात्रीच माझ्या बापानं मला स्वप्नात येऊन सांगितलंय की कवच कुंडल मागणारा इंद्र आहे, हे ब्राह्मण नाही तर ब्राह्मणाच्या वेशामध्ये इंद्र आहे. पण तरी सुद्धा कर्णानं कसलाही विचार नाही केला, कोशाग्रहातून तलवार बाहेर काढली आणि तलवारीने आपली कवच कुंडल कापली आणि त्या ब्राह्मणाच्या वेशामध्ये असणाऱ्या इंद्राला देऊन टाकली. इंद्रानं ती कवच कुंडल घेतली आणि इंद्रानं कर्णाला आशीर्वाद दिला, विजयी भव. आता मात्र कर्ण चिडलं, अरे माझा प्राण तू घेऊन गेलास, माझे कवच कुंडल घेऊन गेलास आणि मला विजयी भव म्हणतोस. मग कर्ण बोलायला लागला, ए इंद्रा तुला काय वाटलं, तुला मी ओळखलं नाही का? अरे ज्या वेळेस तू कवच कुंडल मागितली त्याच वेळेस मी तुला ओळखलो, कारण रात्रीच माझ्या बापाने मला स्वप्नात येऊन सांगितलं तू येणार आहे म्हणून. पण कर्णा तू माझा, पण इंद्रा तू माझा मृत्यू मागितलास, माझी कवच कुंडल मागितलीस, तरी सुद्धा मी तुला ती कवच कुंडल दिली, कसलाही विचार नाही केला. का माहितीये? ज्या ज्या वेळेस या भारत देशाचा इतिहास लिहिला जाईल इंद्रा, त्या त्यावेळेस असा लिहिला जाईल, देवाचा देव इंद्र खरा पण कर्णाच्या दारात भिकारी म्हणून उभा होता. आता बोला, मागणारा श्रेष्ठ का देणार? आता तुम्ही म्हणा तुझं कीर्तन तू आणि आम्ही आमचं बघू. ऐका, मागणाराही श्रेष्ठ आणि देणाराही श्रेष्ठ. वारकरी संप्रदायामधील थोर संत मागणारे तुकोबा राय तेही श्रेष्ठ आहेत, आणि देणारा कोण आहे? विटेवरी जाची बाहुले मागणार आहेत. महत्वाचा मुद्दा असा आहे, तुकोबाराय काही अभंगामध्ये
ते मागणाऱ्याच्या विरोधात बोलतात आणि तुकोबारायच देवाकडे मागणी मागतात. तुकोबारायच म्हणतात भिक्षा पात्र अवलंबिने जळोजीने लाजीरवाने तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे आणि हात पसरी जिने दिक्कताचे. तुम्ही एखाद्याच्या समोर मागण्यासाठी हात पसरवत असाल तर तुमच्या जीवनाचा धिक्कार असो असं म्हणणारे तुकोबारायच देवाकडे मागतात कस काय. पण त्याच संतांनी सांगितलंय काही मागणे काही मागणं उचित आहे आणि काही मागणं अनुचित आहे. महिला मंडळ संक्रांतीच्या दिवशी नवऱ्याकडे साडी मागणं उचित आहे की अनुचित. उचित आहे. संक्रांतीला नवऱ्याला साडी नाही मग कोणाला मागायची. पण तीच साडी 2 महिन्यानं धुवून द्या म्हणणं अनुचित आहे. काही मागणी उचित आहे आणि काही मागणी अनुचित आहे. त्यातली उचित मागणी जगद्गुरु तुकोबार अभंगाच्या पहिल्या मागणी उचित आहे. काय मागणी? हे चिदान देगा देवा आणि तुझा विसरण व्हावा. जगाच्या मालकाकडे मागणी आहे. ऐका लक्षात, मी महत्वाचं सांगतोय. तुमच्या जीवनामध्ये तुमचं जीवन जगत असताना जीवनाचा प्रवास जर सरळ रस्त्यानं चालू असेल, एकनिष्ठतेने त्या देवाचं नामचिंतन चालू असेल, तर तो देव नक्की. बऱ्याच लोकांचा असा आत्मविश्वासच नाही. बरीच लोक आम्हाला म्हणतात महाराज आम्ही देवाचं नामचिंतन करायला तयार आहे, पण देव आम्हाला मिळेल का? सांगू का तुम्हाला, देवाचं नामचिंतन करत राहा, देव व्यक्ती रूपामध्ये तरी तुमच्या सहकार्याला नक्की उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण संतांनी लिहून ठेवलेले प्रमाण काही उगस नाही. मी नेहमी सांगतो महाराज आम्ही समाजामध्ये किती वरडून सांगू द्या. आता सगळे महाराज मंडळीच आहे तिथे, मीच कीर्तन करावं अशातला काही नियम नव्हता. याच्यातला कोणताही उभा केला तरी माझ्यापेक्षा चांगलं कीर्तन करावं. मीच कीर्तन फक्त इथं असं आहे, एकानं उभा राहायचं बाकीच्यानं ऐकायचं. याच्यामध्ये मी लई विद्वान आहे म्हणून माझं कीर्तन ठेवलंय अशातला मुळीच भाग नाही. एक मैत्रीचं नातं आहे महाराज आणि हे नातं जपण्यासाठीच आम्ही इथं उभा आहे. आणि एक सांगू तुम्हाला, मी नेहमी सांगतो सर, जे वर्गामध्ये शिकवलं जातं ते व्यवहारात घडत नाही, आणि जे व्यवहारात घडतं ते वर्गामध्ये शिकवलं जात नाही. आम्हाला वर्गामध्ये काय शिकवलं जातं कधीतरी याचा विचार केलाय का आपण? वर्गामध्ये आम्हाला जे शिकवलं जातं ते कधीच व्यवहारात घडत नाही महाराज. का घडतंय कधी मला सांगा. 9वीचा पेपर 60-30-90 भूमितीचं प्रमेय 9वीचा पेपर दिल्यानंतर व्यवहारात कधी कामाला पडलं? कधीच कामाला नाही पडलं. मग कशाला शिकवलं? पायथागोरसचा सिद्धांत 10वीचा पेपर दिल्यानंतर कधी कामाला पडला व्यवहारात? कधीच कामाला नाही पडला. मग कशाला शिकवला? तो नेपोलियन बोनापार्ट काय कामाचा आमच्या? तो हिटलर काय कामाचा आमच्या? तो वास्कोडी गामा काय कामाचा आमच्या? तो आइन्स्टाईन काय कामाचा आमच्या? कशाला शिकवता आम्हाला हे? आम्हाला शिकवायचंय तुम्हाला
आम्हाला शिकवायचं असेल तर वयाच्या 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधणाऱ्या छत्रपती शिवरायांचा इतिहास शिकवा. नाही तर शिकवायचंच असेल तर वयाच्या 16व्या वर्षी या जगाला ज्ञानेश्वरी दान देणाऱ्या माझ्या माऊली ज्ञानोपरायांचा इतिहास शिकवा. जोपर्यंत हा इतिहास तुम्ही आम्हाला देणार नाही तोपर्यंत भारत देशाची आदर्श पिढी घडणार नाही. काय कामाचं? आणि आज आमच्या अशोक महाराजांनी हेच ध्यानात घेतलंय की जे समाजात घडतंय ते लेकरांना शिकवलं पाहिजे. ज्ञानोपरायाची ज्ञानेश्वरी लेकरांना दिली पाहिजे, तुकोबरायाची गाथा लेकरांना दिली पाहिजे, हा मृदंग लेकरांना दिला पाहिजे, हा पखवाज दिला पाहिजे, हे हार्मोनियम दिली पाहिजे, याला टाळ म्हणतात, याला तुळशीची माळ म्हणतात, हे शिकवलं पाहिजे लेकरांना आपल्या. मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, तुम्ही सोन्याच्या माळा गळ्यामध्ये घातल्या तर चोरांच्या नजरा तुमच्यावर पडतील, पण तुम्ही पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली तर माझ्या पांडुरंगाची नजर तुमच्यावर पडेल. ही गोष्ट सगळ्यांना लक्षात ठेवा. त्या भूगोलात गेलं की जलावरण सांगा, वातावरण सांगा, शिलावरण सांगा, अग्निजन्य खडक सांगा, दळभद्र्या हो. जमिनीच्या 3-3 फूट खोल आतमध्ये गेले तुम्ही, फक्त 1 मिलीमीटर पाऊस पडला नाही तर शेतकऱ्यांचं केवढं मोठं नुकसान होईल. हे धोरण द्या ना आम्हाला, आम्हाला द्यायचंय, तुम्हाला शिकवायचंय. समाज व्यवस्था कुटुंब व्यवस्थेचं बोट पकडते, कुटुंब व्यवस्था समाज व्यवस्थेचं बोट पकडते, त्यावेळेस या दोन्ही व्यवस्था एकमेकाचं बोट पकडतात, त्यावेळेस त्या घरची शिक्षण व्यवस्था आकाशाचं बोट पकडते, आणि ज्या घरची शिक्षण व्यवस्था आकाशाचं बोट पकडते त्या घरामध्ये सदा सुख नांदत असतं. हे ध्यानात ज्ञान आम्हाला. शिक्षकाचा यात काहीच दोष नाही, यात सगळा दोष त्या मंडळाचा आहे. मंडळानं जो अभ्यासक्रम दिला तो शिक्षकाला शिकवू नये, त्यांचा काय दोष आहे याच्यात? पण मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, दादा आपल्या शाळेमध्ये आपले शिक्षक लोक आपल्याला त्रिकोण, काटकोण, चौकोन, षटकोन, लघुकोन हे कोण शिकवतील? आपल्या शाळेमध्ये आपले शिक्षक लोक आपल्याला त्रिकोण, काटकोण, चौकोन, षटकोन, लघुकोन हे कोण शिकवतील? पण जीवन जगायचं कसं याचा दृष्टिकोन फक्त वारकरी शिक्षण संस्थेमध्येच शिकवला जातो. ही गोष्ट सगळ्यांना लक्षात ठेवा. जीवनाचा दृष्टिकोन आमच्या संस्थेमध्ये शिकवला जाणार. शाळेचं नॉलेज तर असणं अत्यंत गरजेचं आहे, पण त्याचबरोबर वारकरी संप्रदायाची गाथा आणि ज्ञानेश्वरी जर तुमच्या लेकराच्या पदरात असेल तर तुमच्या लेकराचं यश कधीच कोणी थांबू शकत नाही. ही गोष्ट अत्यंत महत्वाची.